किल्ले शिवनेरी गडावर करण्यात येणारी विकासकामं दर्जेदार व्हावीत यांची दक्षता घेण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. ही विकासकामं करताना जिथे पुरातत्व विभाग आणि वन विभागाच्या परवानग्या घेणं आवश्यक आहे तिथे परवानग्या घेण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात यावी असं त्यांनी सांगितलं. पुण्यात शिवजयंती उत्सवाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. कोरोना संकट काळात सर्व धर्मांचे सण उत्सव साधेपणानं साजरे केले गेले. यंदा 19 फेब्रुवारी रोजी असणारी शिवजयंतीही आपण उत्साहात सुरक्षित वातावरणात आणि साधेपणानं साजरी करूया असं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं. शासनाच्या आवाहनाला जनतेनं नेहमीच सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, याही वेळेस तसा प्रतिसाद मिळेल असा विश्वास पवार यांनी व्यक्त केला.